नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आयचे खबरो. सांसद कागेरी हेमी सुपारी रयताल्या आर्थिक नुकसानाबद्दल केली FSSAI चे CEO कडेन चर्चा. सांसद विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी दिल्लीत FSSAI चे CEO कमल वर्धन हेमका मेळ्ळन. FSSAI च्या मानदंडा प्रकार सुपारीचो तेलांश 7% निगदीत केल्याप्रमाणे सुपारीचो कच्चा माल बनवूक रयताक परवडचे ना. त्या कारणान गुटखा तयार करचे कंपनी सुपारीचे तेलांश आधाराचेर या सुपारीचे तिरस्कार करतात. हेजेन सुपारी रयताक खूप आर्थिक नुकसान जाता म्हण सुपारीचो तेलांश दर्जेदार करसाटीर 7 ते 11% वाडवूं जाय या विशयाचेर चर्चा केली. हेजेर कितें सुपारी रयताक आर्थिक फायदो जाता ते पळोवचे पडटले. कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड. अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभाक किंवा इतर कार्यक्रमात अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मेळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मेळचे ठिकाण अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड. अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधचो. काणकोणचे कवी गौरीश वेर्णेकर हेमका कोकणीच्या साहित्य मळार उत्कृष्ट सेवेबद्दल साहित्य पुरस्कार. चित्रकार कवी गौरीश वेर्णेकर हेमका कोकणी साहित्य मळार उत्कृष्ट सेवे खातीर दी गोवा हिंदू असोसिएशन चो ना मामरो साहित्य पुरस्कार जाहीर जाला. कवी वेर्णेकर हेमगेले कोंकणीत काणी काणी कोतवा, शून्य, अर्थ असे खुबशे कविता संग्रह प्रसिद्ध जालात. श्री क्षेत्र मल्लिकार्जुन, आदी महालसा, माटोळी अशी गितां तेमी स्वता बरोवन संगीतबद्ध केलात. तेमगेले अभंग, भावगितां, भजनी गितांचो संग्रह, पापा निबंध संग्रह आणि इतर पुस्तकां प्रकाशित जालात. तशेंच अस्तित्व, प्रश्न, हांव मनीस, अश्वस्थामो ही नाटकां प्रकाशित जालात. तेमकां आतापर्यंत कोंकणी अकादमीचो भाषा सेवा पुरस्कार, युवा चैतन्य पुरस्कार, आदर्श मित्र पुरस्कार, चारोळी पुरस्कार, उजवाड कला गौरव पुरस्कार, युवा दी गोवा पुरस्कार, नेहरू युवा पुरस्कार असे पुरस्कार मेळ्ळात. राष्ट्रीय पांवड्यावेल्या खुबशा कवी संमेलनात तेमी भाग घेवन नांव जोडला. अखिल भारतीय कोंकणी परिशदेचे ते कार्यदर्शी आशिल्ले. आता गोंय कोंकणी लेखक संघाचे अध्यक्ष आसात. कारवार सदाशिवगडच्या कोंकणी संस्कृती मंडळाचे ते मार्गदर्शक आसात. शनिवार 21 डिसेंबराक सांजेर 4 वाजताना जावच्या दादर मुंबईच्या BN वैद्य सभाघरात हो पुरस्कार भेटोवचो समारंभ जावचो आसून मुखेल सोयरे म्हूण ज्ञानपीठ पुरस्कार जयतीवंत दामोदर मावजो हाजर रावतले. हो पुरस्कार गौरीश वेर्णेकर हेमका फावो जाल्ल्याक कारवारचे कोंकणी संस्कृती मंडळ सदाशिवगड, कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल आणि कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हेमचे वतीन शुभेच्छा व्यक्त केल्यात. गोकर्ण कुडले बीचार 2 प्रवाशाले रक्षण. कारवार जिल्ह्याच्या गोकर्ण कुडले बीचार रशिया देशाचे 2 प्रवासी पाळाच्या ओघान समुद्रात अगडात पावले. थंय आशिल्ल्या प्रवासी जीव रक्षकान तेमकां सुरक्षीत वयर हाडले. हे प्रवासी रशियाचे इरिना 37 वर्सां आणि अन्य 27 वर्सां अशी नांव आसून लायफ गार्डान तेमकां वाचयले. बेळगावात शिंयाळे अधिवेशन विक्षणाक विद्यार्थ्याक संधी. कारवार जिल्ह्याच्या शिरसी सिद्धापूर विधानसभा व्याप्तीच्या सरकारी पदवीपूर्व कॉलेजाच्या विद्यार्थ्याक बेळगावच्या सुवर्णसौधेत चलचे शिंयाळी अधिवेशन विक्षण करूक आमदार भिमंडा नायक हेमी संधी करून दिली. सिद्धापूर तालुक्याच्या सरकारी पदवीपूर्व कॉलेज नाणीकट्टा, सरकारी पदवीपूर्व कॉलेज हळदकट्टा आणि शिरसी तालुक्याचे मारिकांबा सरकारी पदवीपूर्व कॉलेज आणि सरकारी पदवीपूर्व कॉलेज कोळगीबीस या कॉलेजाचे विद्यार्थी बेळगावच्या सुवर्णसौधेत जावच्या शिंयाळी अधिवेशनात विक्षण केले. या वेळार शाळा शिक्षण तसेच सुरक्षा खात्याचे मंत्री श्री मधु बंगारप्पा हेमचे कडेन विद्यार्थ्याक भेट करून दिवन अधिवेशनाच्या कलापा विशयाचेर विद्यार्थ्यां कडेन काही काळ संवाद साधलो.
सगळ्या विद्यार्थ्यांक भोजनाची व्यवस्था केली असे प्रसार माध्यमामार्फत कळयला। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173। एडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॉरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।